Hello student, topic number 2nd, account of not for profit concern on lecture number 5th, specimen of balance sheet. Last lecture we had seen what is meant by balance sheet. Now specimen of balance sheet and side 2 liabilities and assets. या ठिकाणी एक आपल्याकडे जनरली तुमची झालेलीच आहे बॅलन्स शीट. त्याप्रमाणे सेम टू सेम आपली बॅलन्स शीट असते, ज्यामध्ये दोन साईड्स आहेत, एक लॅबिलिटीज आणि असेट्स. आपण बघितले बॅलन्स शीट काय स्टेटमेंट आहे, ती अकाउंट नाही आहे. आणि ते काय करते, फायनान्शियल पोझिशन एखादे फर्म असेल, ऑर्गनायझेशन असेल, प्रॉफिट कन्सर्न असेल, नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न असेल, त्याची फायनान्शियल पोझिशन चेक करते. आणि त्यावरून आपण त्या बिझनेसची फर्मची फायनान्शियल पोझिशन समजू शकतो आहे, त्याचा रेफरन्स होऊ शकतो आहे, तो फ्युचरसाठी यूज करू शकतो आहे. अकाउंटिंग स्टेटमेंट विच शोन द फायनान्शियल पोझिशन ऑफ ऑल असेट्स अँड लायबिलिटीज ऑफ द business as on particular date is called the balance sheet. Balance sheet not an account but a position statement showing financial position of a business concern as on a particular date. On the left hand side of this statement, liabilities means this is liabilities, and right hand side assets. Business liabilities include short-term liabilities like sundry creditors, bank overdraft, bills payable, outstanding expenses, etc. and long-term liabilities like bank loan, capital loan, etc. Business assets are classified as fixed assets, tangible assets, intangible assets, current on assets and fictitious assets. जनरली मी ह्या तुम्हाला अगोदर सांगितलेल्याच आहेत. असेट्समध्ये फिक्स असेट्स, ज्यामध्ये दोन टँजिबल इनटँजिबल, ज्याला आपण पाहू शकतो आणि ज्याला आपण पाहू शकत नाहीत अशा. देन करंट असेट्स अँड फिक्टिशियस असेट्स. आणि आपण लिहिताना पण मी तुम्हाला तसंच लिहायला थोडंफार शिकवलेलं आहे. तुम्ही कसं लिहिता हे मला माहिती नाही, पण सांगितलं आहे की फिक्स असेट्स पहिल्यांदा लिहायच्या आणि त्यानंतर करंट असेट्स लिहायच्या, कारण तो एक आपला सिक्वेन्स आहे. ओके. मग या ठिकाणी रेग्युलरमध्ये चेंज काय आहे, तर लॅबिलिटीमध्ये आपण रेग्युलर काय लिहिलेलं, कॅपिटल अकाउंट लिहिलेलं, कारण ते एखाद्या पर्टिक्युलर व्यक्ती असेल तर त्याच्या नावे ते जात होतं. मग पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीच्या नावे जात होते म्हणजेच काय, ते प्रॉफिट कन्सर्न होतं आणि तो जो ओनर आहे त्याच्या नावे ते जात होतं. आता या ठिकाणी कोण प्रॉफिट कन्सर्न नाही, नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न नाही, आणि त्यामुळे या ठिकाणी ओनरच्या नावे काही जाणार नाही, तर त्या फर्ममध्ये राहणार. म्हणून कॅपिटल फंडमध्ये ओपनिंग बॅलन्स दिला जातो आहे. अदर्स कोणताही इन्कम्स असेल ॲड करायला सांगितलेला असेल किंवा स्पेशली फॉर कॅपिटल असेल तर तो त्यामध्ये ॲड केला जातो आहे. प्लस रेग्युलर आपण नेट प्रॉफिट ॲड करत होतो, तर आता या ठिकाणी नेट प्रॉफिट नसतो, तर या ठिकाणी सरप्लस असतो किंवा नेट लॉसच्या ऐवजी डेफिसिट असतो. जर सरप्लस असेल तर या ठिकाणी ॲड होणार, जसं इथे दाखवलेलं आहे, आणि डेफिसिट्स असेल तर डिडक्ट होणार. ओके. त्यानंतर अदर फंड्स असतील, म्हणजे ज्याला आपण रिझर्व्ह सरप्लसमध्ये त्यावेळेला घेतलेलं होतं, तर इथे अदर्स असणारे सगळे फंड्स असतील. हे फंड काय करते, त्याची फंड इन्क्रीज करण्यास मदत करत असतात, ते सगळे या ठिकाणी दिसणार. आणि करंट लॅबिलिटीज. अदर साईडला फिक्स असेट्स, ज्यामध्ये सगळ्या फिक्स असेट्स तुम्हाला माहितीच आहेत, करंट असेट्स पण माहिती आहेत. आउटस्टँडिंग इन्कम असेल, प्रीपेड एक्सपेन्सेस असेल, तर या साईडला घेत असताना आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस असेल आणि प्री रिसिव्ड इन्कम असणार आहे. आता हे सेम मेथडनेच आपण यूज करणार आहोत, यामध्ये काही चेंजेस नाहीत. ॲडजस्टमेंट देखील आपल्या सेमच असतात, ॲडजस्टमेंटमध्येही बदल नसतो आहे. कारण काय, तर त्या ठिकाणी आपण दोन अकाउंट प्रिपेअर करतो आहे, दोन स्टेटमेंट बनवतो आहे. एक अकाउंट आणि एक स्टेटमेंट आहे, ज्यामध्ये इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट आणि बॅलन्स शीट असे दोन आपण बनवतो आहे. मग या दोनमध्ये सेम प्रॉफिट अँड लॉसला जे काय पोस्टिंग होत होतं ते इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटमध्ये जाणार, आणि बॅलन्स शीटला जे पोस्टिंग त्या ठिकाणी तुम्ही करत होतं ते इथे बॅलन्स शीटला दिसणार. म्हणजेच ॲडजस्टमेंट ज्या आहेत त्यासुद्धा सेम आहेत, ॲडजस्टमेंटमध्ये काही चेंजेस नाहीत. ओके.
आता यामध्ये काही ॲडजस्टमेंट सांगितले बघा. ॲडजस्टमेंट माहितीच आहे, तरी पण पुन्हा एकदा आपण चेक करूया. ॲडिशनल ॲडजस्टमेंट, हिडन ॲडजस्टमेंट तर असतात अगोदरप्रमाणे, त्यापेक्षा अदर्स पण ॲडिशनल असतात. आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस. व्हॉट इज मीन बाय आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस? Outstanding expenses are those expenses which have been incurred from the current accounting year but remained unpaid at the time of preparing final account. Some expenses corresponding to any previous year may also remain unpaid. They are also termed as outstanding expenses and required to be taken into account properly. First effect, add amount outstanding in the concerned expenses on debit side, means expenditure of the income and expenditure account. If certain such items of expenditure does not appear in income and expenditure account, show it separately. या ठिकाणी इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट म्हणजे जे आपण अकाउंट बनवते, जसं की प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये काय पोस्टिंग करत होतो, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेसची सेम पोस्टिंग होणार. जे एक्सपेंडिचर आहे त्या एक्सपेंडिचरमध्ये ॲड होणार. अँड सेकंड इफेक्ट इज शो अकाउंटिंग शो आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस अँड लायबिलिटीज साईड ऑफ बॅलन्स शीट, शो सेपरेटली इयर वाईज आउटस्टँडिंग अमाऊंट. लायबिलिटी साईडमध्ये, बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडमध्ये आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस म्हणून आपण सेपरेटली इयर वाईज त्याचं पोस्टिंग करणार. देन नेक्स्ट, prepaid expenses. Prepaid expenses are those expenses which are paid in advance before they are due for payment, and the benefit of such payment will be received during the concerned next year. Prepaid expenses are also referred as unexpired expenses, as the period for which such payment has been made is yet not expired and benefits are yet to be received. And first effect is a deduct the amount prepaid from the concerned expenses on expenditure side of income and expenditure account. And second effect, show prepaid expenses on asset side of balance sheet. Is this show separately year wise prepaid amount. प्रीपेड एक्सपेन्सेस तिथे आपण जे करत होतो तर प्रीपेड म्हणजेच ॲडव्हान्स पेड झालेलं आहे, आणि ॲडव्हान्स पेड आहे म्हणजेच आपल्याला ते करंट इयरचं पाहिजे, नेक्स्ट इयरचं नको आहे, आणि ॲडव्हान्स म्हणजेच नेक्स्ट इयरचं आहे, म्हणून आपण ते डिडक्ट करणार आणि सेकंड इफेक्ट लायबिलिटी साईडला दाखवणार. देन नेक्स्ट, ॲक्रूड इन्कम ऑर आउटस्टँडिंग इन्कम. आता ते दोन झालेत आपले, ते एक्सपेंडिचरचे झालेत बघा, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस, प्रीपेड एक्सपेन्सेस. आता आपण घेतो आहे ते आउटस्टँडिंग इन्कम. एक्सपेन्सेसचे दोन टर्म झाले, आता एक्सपेन्सेस इन्कम. इन्कम विच इज अर्न ड्युरिंग द इयर बट इट हॅज नॉट बीन रिसिव्ड ड्युरिंग द इयर इज टर्म ॲज ॲक्रूड इन्कम or outstanding income. The concern is entitled to receive such income, hence it is an income received and from an assets to the concern. Such accrued income may be for current year or any previous year. First effect, add accrued income in the concern items of income on the income side of the income and expenditure account. If such items does not appear there, they show separately on income side. And second effect is a show accrued income as an assets on asset side of balance sheet, show separately year wise outstanding amount of income. आता जसं की आपण आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस केले, सेम इन्कमला पण होणार, तिथे आउटस्टँडिंग होतं म्हणून ते ॲड झालेलं, आणि आता इथेही आउटस्टँडिंग आहे म्हणून ते ॲड होणार आहे. मग आता ते ॲड कुठे होणार, ते इन्कमचे रिलेटेड आहे तर इन्कममध्ये ॲड होणार, आणि इन्कममध्ये ॲड होणार तर याचा अर्थ त्याचा सेकंड इफेक्ट हा बॅलन्स शीटच्या असेट्सला दिसणार, कारण एक्सपेन्सेसचा सेकंड इफेक्ट हा कुठे दिसतो आहे, लायबिलिटीला, तर इन्कमचा सेकंड इफेक्ट हा असेट्सला. देन नेक्स्ट,
इन्कम रिसिव्ड इन ॲडव्हान्स, प्री रिसिव्ड इन्कम. आता इथे बघा, तिथे होतं प्री पेड, एक्सपेन्सेस ह्या नेहमी पेड होतात, तर इन्कम हे नेहमी रिसिव्ड होतं, आणि म्हणून एक्सपेन्सेसला प्रीपेड म्हटलं जातं, तर इन्कमला प्री रिसिव्ड. एक्सपेन्सेस पेड होतात म्हणून त्याला पेड, तर इन्कम रिसिव्ड होतं म्हणून त्याला प्री रिसिव्ड. द इन्कम विच इज रिसिव्ड ड्युरिंग द इयर बट इट इज ॲक्च्युअली रिलेटेड टू द period following is the next year is term as income received in advance or pre-received income. It is income received but not earned, therefore it is a liability of the concern. First effect, deduct the amount of income received in advance from the concern item of income on income side of income and expenditure account. And second one is a show incomes received in advance as a liability on liability side of balance sheet. जसं की इन्कम रिसिव्ड केलं आहे आणि तिथे काय झालेलं होतं, एक्सपेन्सेस पेड केलेले. मग आता रिसिव्ड प्री रिसिव्ड असेल किंवा प्रीपेड असेल तर ते डिडक्टच होणार. दोन्ही ठिकाणी इफेक्ट सेमच होत आहेत आपले. जो काही इन्कम असेल त्यामधून काय होणार, डिडक्ट होणार, आणि त्याचा सेकंड इफेक्ट हा लॅबिलिटीला दिसणार. जसं की प्रीपेड एक्सपेन्सेस ज्या एक्सपेन्सेसमध्ये सांगितलेलं होतं तिथून डिडक्ट झाला आणि सेकंड इफेक्ट असेटला दिसला. तसं इन्कमसाठी इन्कम जिथे सांगितलेलं आहे तिथून डिडक्ट होणार, ज्या इन्कममधून सांगितले तिथून डिडक्ट होणार, आणि सेकंड इफेक्ट लॅबिलिटीला दिसणार. देन नेक्स्ट, सबस्क्रिप्शन रिसिव्ड इन ॲडव्हान्स अँड आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन. हे एक तुमच्यासाठी थोडीशी न्यू टर्म आहे. Subscription is the periodical payment made by the members to the concern for maintaining his membership. Subscription is one of the important source of income to a not-for-profit concern. Subscription may be given by the members as monthly, quarterly or yearly or for any agreed period. All members have to pay subscription regularly. Subscription being revenue income of the concern, it is credited to income and expenditure account. Subscription may be paid lump sum for life membership. Ideally, it is expected that all the members of a concern should pay subscription regularly. However, in practice, it does not happen. Some members pay regularly, some pay it is advance, and some do not pay it in time. Therefore, subscription received during the current year may include subscription received for different period, like subscription received for previous year, subscription received for current year, and subscription received for next year. The part of subscription which is received during current year for the next financial year is subscription received in advance. Similarly, outstanding subscription may be corresponding to any previous year or year and the current year. Subscription रिसिव्ड इन ॲडव्हान्स, आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन जे सांगितलेलं आहे, म्हणजे दोन्ही टर्म या ठिकाणी सांगितले. ते काय सांगितलं आहे, तर सबस्क्रिप्शन हे रेव्हेन्यू इन्कम आहे नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नमध्ये ते दाखवलं जातं. हे दाखवत असताना ते तिन्ही टर्ममध्ये दाखवलं जातं आहे. मग तिन्ही म्हणजेच काय, तर काही मेंबर्स आहेत ते सबस्क्रिप्शन ॲट दॅट टाईम पिरियड म्हणजेच त्या इयरला पेड करतात. काही मेंबर्स आहेत ते ॲडव्हान्सली त्या ठिकाणी पेड करत आहेत, म्हणजेच त्या फर्मला ते ॲडव्हान्सली रिसीव्ह होत आहे. तर काही मेंबर्स आहेत ते पिरियड संपला तरीही त्यांना पेड करणं त्यावेळेला पॉसिबल होत नाही, म्हणजेच ते नेक्स्ट इयरसाठी राहतात. मग अशा वेळेला सबस्क्रिप्शन करंट इयर, प्रिव्हियस इयर अँड नेक्स्ट इयर असं दाखवलं जातं. देन डेप्रिसिएशनचा तर एवढा मोठा टॉपिकच तुम्ही स्टडी केलेला आहे. तर डेप्रिसिएशन म्हणजेच काय, डेप्रिसिएशन कसं केलं जातं आहे, तर डेप्रिसिएशनची ॲडजस्टमेंट पण तुमची झालेली आहे फायनल अकाउंटमध्ये. 11th पण झाली आणि आत्ता आपला 12th फर्स्ट टॉपिक संपला आहे, त्यामध्ये पण डेप्रिसिएशनची ॲडजस्टमेंट संपलेली आहे. सेम आपल्याला करायचं आहे, चेंजेस काही नाही आहे. रेग्युलरली आपण काय केलं आहे, द अमाऊंट ऑफ डेप्रिसिएशन इज डिडक्टेड फ्रॉम द कॉस्ट ऑफ असेट्स ऑन असेट साइड ऑफ द balance sheet. And second, if the amount of depreciation is debited to
income and expenditure account, it is the loss of the concern. Okay. And next, capitalization of entrance fees. Capitalization of entrance fees means entrance fees are the fees paid by the person who intend to become a member of the concern. It is an non-recurring income of a not-for-profit concern. Hence, generally, entrance fees are treated as capital income. It is added to capital fund. This is known as capitalization of entrance fees. Capitalization is the purpose of create a long-term fund for a concern. Okay, sometimes entrance fees are partly treated as revenue income, which is credited to income and expenditure account. The other part is treated as capital income, which is added in capital fund on the liability side of balance sheet. If entrance fees are treated as capital income, add into the capital fund on the liability side of the balance sheet. And if entrance fees are treated as revenue income, so it is an income and expenditure account. Under this circumstance, it is advanced that footnotes shall be given in support for your choice. Means I have considered entrance fees as capital income, hence added in capital fund. Otherwise, I have considered entrance fees as revenue income, hence it is shown as income in income and expenditure account. Okay, is that clear?